मुंबईत होळीचा उत्सव साजरा करण्यावर निर्बंध लादण्यात आलेले आहेत. सार्वजनिकरित्या होळी पेटवण्यासही मनाई करण्यात आलेली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पालिकेनं नवीन नियमावली जारी केलेली आहे. त्यानुसार सार्वजनिक ठिकाणी रंग खेळण्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. सार्वजनिकरित्या खेळी पेटवण्यासही बंदी घालण्यात आलेली आहे. दिवसांवर होळी सण येऊन ठेपलेला आहे. मात्र आता कोरोनाचे रुग्णही दिवसेंदिवस वाढत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेनं होळी सणासाठी नवीन नियमावली जारी केली आणि त्यानुसार होळी पेटवणं सार्वजनिक ठिकाणी तसंच रंग खेळणं यावरही बंदी घालण्यात आलेली आहे. आई भवानीचा गजर म्हणजे महाराष्ट्र छत्तीसगड राज्याच्या सीमेवर नक्षली हल्ल्यात 5 जवान शहीद झाले तर 12 जवान गंभीर जखमी झाले आहेत. बसमध्ये सुमारे 24 जवान असल्याची माहिती मिळते आहे. छत्तीसगड पोलिसांचे जवान कारवाईसाठी महाराष्ट्रात आले होते. छत्तीसगडमधल्या नारायणपूर जिल्ह्यात कडेनार कन्हार या गावादरम्यानची घटना आहे. नक्षलवाद्यांनी भूसुरुंगस्फोटानं त्यांची बस उडवली. पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यात उतूर इथं वीज कोसळून शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडत असल्यानं शेतात कांदे झाकण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याच्या अंगावर ही वीज कोसळली. रामभाऊ साबळे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. यवतमाळमध्ये बकऱ्या चरायला घेऊन गेलेल्या 5 मुलांवरही वीज कोसळली. यातील 5ही मुलं जखमी झाली. दिग्रस तालुक्यातील दत्तापुरात ही मुलं बकऱ्या चारण्यासाठी गेली असता मुसळधार पाऊस सुरू झाला. त्यामुळे ते बाभळीच्या झाडाखाली उभे राहिले आणि त्याचवेळी झाडावर वीज कोसळून ही 5 मुलं गंभीर जखमी झाली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे एप्रिल मे मध्ये होणाऱ्या 10वी 12वीच्या परीक्षांसाठीचं सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. प्रात्यक्षिक तोंडी परीक्षा आणि लेखी परीक्षेबाबतच्या सूचनांचा त्यात समावेश आहे. सुधारित वेळापत्रक www.mahassc.board.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर 10वी 12वीच्या परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांसाठी राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. परीक्षेच्या निर्धारित वेळेच्या 1 ते 1.5 तास आधी विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. तसंच परीक्षा केंद्रात प्रवेश करण्यापूर्वी विद्यार्थी पर्यवेक्षक आणि केंद्र प्रमुखांचं थर्मल स्क्रीनिंग करण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं अखेर संशोधन केंद्र नसलेल्या महाविद्यालयातील प्राध्यापकांची गाडीशिप रद्द केली. पूर्वी 1445 गाईड होते. आता नियम आणि अटींची पूर्तता करणाऱ्या केवळ 361 गाईडनाच मान्यता मिळाली आहे. उत्तीर्णांची संख्या पाहता गाईडची संख्या वाढवण्यासाठी कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले यांच्यावर दबाव वाढणार आहे. त्यामुळे त्यांच्या भूमिकेकडे आता लक्ष आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन अर्थात MCA कोट्यवधींचा आर्थिक फटका बसणार आहे. गहुंजे येथील क्रिकेट मैदानावर भारत आणि इंग्लंड यांच्या दरम्यान होणारी 3 एकदिवसीय सामन्यांची मालिका कोरोनाच्या पार्श्वभूमीवर प्रेक्षकांविना खेळवली जाणार आहे. त्यामुळे MCA सुमारे 9 ते 9.5 कोटी रुपयांच्या उत्पन्नावर पाणी सोडावं लागणार आहे. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे छत्रपतींचा विचार म्हणजे